सर्वप्रथम आपण चिकन घेऊया. चिकनमध्ये आपण मॅरिनेट करण्यासाठी त्याला दही, आलं लसूण पेस्ट, मीठ, आपला घरगुती मसाला आणि हळद लावून अर्धा तास मॅरिनेट करत ठेवूया. त्यानंतर आता आपण फोडणीची तयारी करूया. भांड्यात तेल घालून तेल गरम झाल्यावर त्यात खडा मसाला म्हणजे तमालपत्र, जिरं, दालचीन, वेलची आणि 2-3 लवंग व मिरी घालून घेऊया. मग त्यात कांदा घालून आपण तो परतून घेऊया. त्यामध्ये आपण थोडासा पुलाव मसाला, बिर्याणी मसाला टाकूया आणि मग आलं लसूण पेस्ट, मग त्यात आलं लसूण पेस्ट, हळद आणि आपला घरगुती मसाला घालून त्यात मॅरिनेट केलेले चिकन घालून चांगले तेलात परतून झाल्यावर त्यामध्ये पुदिना, कोथिंबीर घालून त्यावर झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊया. आणि चिकन शिजल्यावर त्यातील थोडे चिकन आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आणि मग त्यामध्ये तांदूळ हा पहिला शिजून घेऊया आणि तो नंतर चाळणीत घालून पाणी निथळून काढूया. 80% शिजवायचा आहे भात, जास्त पूर्ण शिजवून घ्यायचा नाही. तो शिजलेला भात आपण त्या चिकनवर पसरूया आणि मग त्यामध्ये आपण फ्राईड कांदा, तेलात तळलेला कांदा, पुदिना, कोथिंबीर, कोथिंबीर घालून त्यावर चिकन पुन्हा घालून घेऊन त्यावर थोडंसं मीठ टाकून घेऊया, थोडंसं किंचित, जास्त नको. आणि आपला घरगुती मसाला,
आणि मग उरलेला सगळा भात त्यावर पसरवून घेऊया. त्यावर पुन्हा थोडासा कांदा, पुदिन्याची पाने आणि कोथिंबीर घालून आपण ती थोडा वेळ वाफ येऊ देऊया. अशा प्रकारे आपली ही सोपी व झटपट होणारी बिर्याणी तयार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढचे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला कळतील.